मी सचिन गोसावी माझ्या आरंभ हे प्रचंड या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या एका वेगळ्या अशा विषयाला मी सुरुवात करतो आणि तो विषय आहे गद्दारी। मित्रांनो, आपल्या प्रत्येकालाच एक भीती असते की आपल्यासोबत कुणीतरी गद्दारी करते, आपल्यासोबत कुणीतरी दगाफटका करते। याला कारणही तसंच आहे, कारण इतिहासामध्ये अशी उदाहरणंही घडलेली आहेत आणि आपल्या जनरल आयुष्यामध्ये आज राजकीय आयुष्य बघितलं, सामाजिक आयुष्य बघितलं लोकांचं, तर त्यामध्ये आपल्याला तेच दिसतंय। म्हणजे आपण ज्यांना भरपूर काहीतरी दिलेलं असतं, आपण एखाद्यासाठी जीव वाहिलेला असतो, एखाद्यावरती आपण भरपूर प्रेम करत असतो, परंतु तरीही ती व्यक्ती आपल्या पाठीमागे चर्चा करणं, आपला अपमान करणं, आपल्याला वाईट बोलणं, अशा प्रकारची कट कारस्थानं रचत असते आणि अशा वेळी माणसाच्या मनाचं त्यावर खूप पडझड झालेली असते आणि अचानक आलेल्या वादळांपेक्षाही या झालेल्या दगाफटक्यामुळे, या गद्दारीमुळे माणसाचं मन फार फार उद्ध्वस्त होऊन जातं, माणसाचं आयुष्य उद्ध्वस्त होऊन जातं। मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण एखाद्यावर कितीही जीव लावा, आपण एखाद्यावरती कितीही प्रेम करा, एखाद्यासाठी अक्षरशः जीव जरी दिला तरी पण तो व्यक्ती कालांतराने आपल्यासोबत गद्दारी ही करणारच असतो। त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्या आयुष्याला पर्याय उपलब्ध करून ठेवा। सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण एक पर्याय उपलब्ध करून ठेवला पाहिजे की कोणत्याही व्यक्तीवर किती अवलंबून राहायचं हे आपल्याला कळलं पाहिजे। जर आपण एखाद्या व्यक्तीवर प्रमाणापेक्षा जास्त अवलंबून राहू लागलो तर ती व्यक्ती कालांतराने आपली थट्टा करते, आपला अपमान करते व त्याच्यावरती आपण अवलंबून राहिल्यामुळं ती चार चौघात देखील आपला अपमान करायला कमी करत नाही आणि कालांतराने ते आपल्याला सोडून निघूनही जाते। त्यामुळे आपणच स्वतःला परिपूर्ण बनवा, स्वावलंबी बना। ज्या क्षेत्रामध्ये आपल्याला इतरांची मदत लागते त्या क्षेत्रात आपणच मजबूत बना। दुसरी गोष्ट म्हणजे वस्ताद बना, की वस्ताद म्हणजे काय की सर्व डाव शिकवूनही एक डाव तो शिल्लक ठेवतो आणि तो डाव कुणासाठी असतो तर आपल्याच माणसांसाठी असतो। कारण त्याला माहीत असतं मी जर दुसऱ्याला डाव शिकवले, कुस्ती शिकवली तर उद्या एक डाव तरी आपल्यासोबत ती लोक खेळणार असतात आणि गुरुलाच ते भारी पडणार असतात। त्यामुळे तो वस्ताद काय करतो, आपल्या चेल्यांसाठीच एक डाव राखून ठेवतो आणि तो डाव राखून ठेवायला शिका। त्यामुळे आपल्या आयुष्याच्या चाव्या इतरांना देण्या अगोदर किंवा आपल्या आयुष्याची कुंडली इतरांना सांगताना खूप विचार करा, कारण आपल्या मनातील रहस्य जर आपण इतरांना सांगितली तर लोक निश्चितपणे त्याचा गैरफायदा घेत असतात आणि त्यामुळं एक दिवस ते आपल्याला सोडून तर जातातच पण आपल्याला उद्ध्वस्त केल्याशिवाय राहत नाहीत। त्यामुळे मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की आपण प्रत्येक गोष्टीला पर्याय उपलब्ध करायला शिकलं पाहिजे आणि जर पर्याय उपलब्ध करून ठेवला तर आपल्याला कुणी सोडून जाण्याचं धाडस करत नाही आणि स्वतःलाच असं बनवा की कुणी कुठेही जाऊ द्या, कितीही सोडून जाऊ द्या, कितीही मोठा माणसाने आपल्याला सोडून जाऊ द्या, पण तरीही आपल्याला काहीही त्याचा फरक पडला नाही पाहिजे। त्यामुळे मित्रांनो, दुसऱ्यावरती अवलंबून राहताना फार वेळा विचार करा। आता छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार आपण केला तर त्यांच्यासोबत पण दगाफटका झालेला आहे। त्यांच्या मृत्यूचे रहस्य न कळणारे किंवा आपल्याला न कळून देणारे हे सगळे गद्दारच होते ना। पण हत्तीच्या पायाखाली ज्यांना दिलं होतं ते सुद्धा गद्दारच होते। त्याचप्रमाणे शंभूराजांना पकडून देणारे सुद्धा गद्दारच होते। म्हणजे ते आपल्यातलेच असतात। म्हणजेच काय की गद्दारी करणारे हे नेहमी आपलेच लोक असतात। त्यामुळं या गद्दारी करणाऱ्या लोकांपासून चार हात लांब राहिलं पाहिजे। दोन कामं कमी आली तरी चालतील, थोडं ज्ञान कमी घेतलं तरी चालेल, परंतु या गद्दारी करणाऱ्या लोकांना मात्र आपण कधीही विसरायचं नसतं। आणि जर आपण छत्रपती शिवरायांच्या भाषेत त्यांना सांगायचं झालं तर याल तर तुमच्यासह लढू, नाही याल तर तुमच्या विना लढू, पण आडवे याल तर कापून काढू, अशी गर्जना करा आणि असं आपलं व्यक्तिमत्व ठेवा। तुम्हाला कुणीच सोडून जाणार नाही आणि सोडून गेलंच तरी तुम्हाला काहीही फरक पडणार नाही। जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद।